नमस्कार, मी मनीषा काळे. लई भारी या रेसिपी चॅनलवर तुमचे स्वागत करते. मी आज तुम्हाला स्पेशल अशी एक रेसिपी दाखवणार आहे आणि ती पण घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये. मी आज रव्याचे गुलाबजाम बनवणार आहे. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. रव्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी रवा, 2 चमचे मैदा, 2 चमचे साखर, 1 चमचा मिल्क पावडर. नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही त्याऐवजी 1 चमचा मैदा घेतला तरी चालेल. 1 चमचा साजूक तूप आणि 1.5 वाटी मी येथे दूध घेतलेलं आहे. आणि गुलाबजामचा पाक तयार करण्यासाठी इथे मी 2 वाटी पाणी आणि 2 वाटी साखर घेतलेला आहे. तर माझ्याकडे रवा थोडासा जाड असल्यामुळे मी याला मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घेते. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तुम्ही डायरेक्ट वापरला तरी चालेल. तर मी याला थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. आणि मी आता गॅसवर कढई गरम करून हा रवा मी 2 ते 3 मिनिटं अगदी हलकासा भाजून घेणार आहे. जास्त लालसर हा रवा करायचा नाहीये. 2 ते 3 मिनिट आपल्याला हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकलेला आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये 1.5 वाटी दूध, त्यामध्येच 2 चमचे मैदा आणि 1 चमचा मिल्क पावडर. नसेल तर तुम्ही मैदा टाकू शकता, आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाला हलकीशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण हा रवा टाकून पटकन मिक्स करायचा आहे, कारण त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि त्याचा असा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता येथे याचा गोळा तयार झालेला आहे. आणि या मिश्रणाला मी 5 ते 7 मिनिटं थंड होऊ देते. तोपर्यंत आपण गुलाबजामसाठी पाक तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक पातेलं घेऊन त्यामध्ये साखर आणि पाणी टाकून घेते. आणि ही साखर व्यवस्थित हलवून वितळून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये 2 ते 3 वेलची आणि अर्धा चमचा वेलची पूड टाकते आहे, आणि अर्धा चमचा लिंबाचा रस. आणि याला 5 ते 7 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. आपल्याला हा पाक 1 तारी किंवा 2 तारीने करायचा आहे. थोडासा हाताला चिकटेल असा हा पाक तयार करायचा आहे. आपलं मिश्रण येथे थोडंसं थंड झालेलं आहे. आणि आता आपण याचे गुलाबजाम करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे गुलाबजाम याचे करू शकतात. आणि गुलाबजाम करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की जो आपण गुलाबजाम तयार करतो त्याला क्रॅक नको आहे. व्यवस्थित गोल असा हा गुलाबजाम तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी हे सर्व गुलाबजाम तयार करून घेतले. आणि मी आता इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे तेल पण आपल्याला खूप कडकडीत असं गरम करायचं नाही आहे, हलकंसं गरम करायचं आहे. कडकडीत जर तेल गरम झालं तर गुलाबजाम वरतून काळे होतात आणि मध्ये कच्चेच राहतात. त्यामुळे हे तेल अगदी कडकडीत गरम नाही करायचं. हलकंसं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे गुलाबजाम मी टाकून घेते. आणि गुलाबजाम एकाच वेळेस जास्त गुलाबजाम नाही टाकायचे. 5 ते 6 गुलाबजाम मी इथे टाकलेले आहे. आणि त्याला लगेच उलटवायचं पण नाही आहे.
किंवा लगेच हलवायचं नाही आहे. एक 5 ते 7 मिनिटानंतर त्यांना आपण बाजूला करून घेऊया. अशा प्रकारे थोडेसे तळल्या गेल्यानंतर मग गुलाबजाम आपण हलवून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरच हे गुलाबजाम तळायचे आहे. तुम्ही बघू शकता अतिशय छान हे गुलाबजाम तळलेले गेले आहेत आणि कलर पण अगदी छान आलेला आहे. आणि मी याला आता एका प्लेटमध्ये काढून घेते. याच प्रकारे मी हे सगळे गुलाबजाम तळून घेतलेले आहे. आणि आपला पाकही येथे तयार आहे. या पाकात मी हे गुलाबजाम टाकते. 2 ते 3 तास हे गुलाबजाम आपल्याला असेच पाकामध्ये ठेवायचे आहे. खायला सुद्धा अगदी छान लागतात हे गुलाबजाम. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.